नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा तयारी YouTube चॅनल आपले स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मित्रांनो इतिहासातील महत्त्वाचे प्रश्न। येणाऱ्या वेगवेगळ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अति महत्त्वाचे प्रश्न आपण घेणार आहोत। हा भाग बघण्यापूर्वी मित्रांनो, जे नवीन मित्र आहेत त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन वर क्लिक करायला विसरू नका। शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो। चला तर बघूया आजचा पहिला प्रश्न। भाग 18 मधला पहिला प्रश्न। क्रांतिकारकांच्या सुरुवातीच्या टप्प्याच्या संदर्भात कालानुक्रम पुढील घटनांची व्यवस्था करा। अ. खुदिराम बोस आणि प्रफुल्लचंद्र चाके यांचा मुझफ्फर कट प्रकरण। ब. डेक्कन अनुशील समितीची स्थापना। क. डिफेन्स ऑफ इंडिया ऍक्ट। योग्य उत्तर निवडा। अ ब अ, ब क अ की तिसरा आहे, क अ ब की चौथा आहे, ब अ क। याचे योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 ब अ आणि क। खुदिराम बोस यांनी प्रफुल्लचंद्र चाके मुझफ्फरपूरचा कट होता तो कधी झाला होता? तो झाला होता मित्रांनो 1908 ला। 1908 ला हा कट झाला होता। त्यानंतर डेक्कन अनुशील समितीची स्थापना कधी झाली होती? ते झाली होती मित्रांनो 1905 आणि 6 मध्ये झाली होती। त्यानंतर डिफेन्स इंडिया ऍक्ट याची कधी स्थापना झाली होती? तर 1915 ला याची स्थापना झाली होती। याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो। त्यानंतर 1858च्या कायद्याबाबत खालील विधानांचा विचार करा। अ. गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी परिषद असते। ब. काउन्सिलचे बहुमताच्या मताने बाबीचा निर्णय घेतील। क. गव्हर्नर जनरलकडे परिषद एकाधिकार करण्याचे सामर्थ्य नव्हते। वर दिलेले कोणते विधान बरोबर आहे? फक्त अ की अ ब की अ क की वरीलपैकी सर्व? याचे योग्य उत्तर काय मित्रांनो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 अ आणि ब। तर भारतात मित्रांनो 1858च्या कायद्याबद्दलनुसार मित्रांनो राज्यपाल आणि जनरल यांच्याकडे कार्यकारी समिती होती, ज्यांचे सदस्य मित्रांनो वेगवेगळ्या विभागाचे प्रमुख होते। वेगवेगळ्या विभागाचे काय होते? प्रमुख होते। त्यांचे अधिकार सल्लागार म्हणून काम करीत होते। काउन्सिलने सर्व महत्त्वाच्या बाबीवर चर्चा करेल आणि बहुमताने निर्णय घेतला जाईल। निर्णय कसा घेतला जाईल? तर तो बहुमताने निर्णय घेतला जाईल मित्रांनो। परंतु राज्यपाल जनरल यांनी परिषदेच्या कोणत्याही महत्त्वाच्या निर्णयावर अधोरेखित करण्याचे अधिकार होते। पुढील विधाने विचारात घ्या। भारतीय काउन्सिल कायदा 1909 हा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा म्हणून ओळखला जातो। ब. भारतीय काउन्सिल कायद्यानुसार भारतीय सचिवाला भारतीय कोशातून मिळणारे वेतन आता इंग्लंडच्या कोशातून मिळणार होते। क. भारतीय काउन्सिल कायदा 1909 द्वारे मुस्लिम आणि शीख अल्पसंख्याक स्वतंत्र मतदारसंघ दिले गेले। योग्य पर्याय निवडा। फक्त अ चूक, अ क चूक, ब क चूक की सर्व चूक? योग्य उत्तर काय मित्रांनो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 सर्व चूक। केंद्रीय आणि प्रांतिक कायदेमंडळाचा काय करण्यात आला? विस्तार करण्यात आला होता। त्यानंतर भारतीय सदस्यांचा समावेश सुद्धा व्हाईसरॉयच्या काउन्सिलमध्ये करण्यात आला। सत्येंद्रप्रसाद सिन्हा यांना काउन्सिलचे सदस्य नियुक्त केले होते। प्रांतीय कायदेमंडळाच्या सदस्यांची संख्या वाढवण्यात आली। सदस्यांना चर्चा आणि पूरक प्रश्न विचारण्याचा अधिकार होता। मुस्लिमांना मित्रांनो स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले। यामध्ये प्रश्नामध्ये म्हटलं आहे की मुस्लिम आणि शीख अल्पसंख्याक, यामध्ये फक्त मुस्लिम जर असतं हे योग्य उत्तर असतं मित्रांनो। त्यानंतर नेक्स्ट प्रश्न। स्वराज्याच्या संदर्भात पुढील विधाने विचार करा आणि योग्य विधान निवडायचे आहे मित्रांनो। अ. 1906 मध्ये कलकत्ता अधिवेशनात काँग्रेसचे ध्येय म्हणून गोपाळकृष्ण गोखले यांच्या अध्यक्षीय भाषणात स्वराज्य हा प्रथम भाषित केला गेलेला शब्द आहे। ब. अरविंद घोषांसाठी स्वराज्य म्हणजे पूर्ण राजकीय स्वतंत्र। पर्याय उत्तरे फक्त अ, फक्त ब की दोन्ही? की दोन्ही नाही। याचे योग्य उत्तर काय मित्रांनो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 फक्त ब हे बरोबर आहे। टिळकांसाठी स्वराज्य म्हणजे काय होते? तर प्रशासनावरील भारतीय नियंत्रण हे टिळकांचे स्वराज्य होते। परंतु ग्रेट ब्रिटनशी असलेले संबंध पूर्णतः खंडित करणारे नव्हते ते। तर अरविंद घोषांना मित्रांनो स्वराज्य म्हणजे पूर्ण राजकीय स्वातंत्र्य, जे की हे योग्य आहे, पाहिजे नव्हते। तर 1906च्या अधिवेशनामध्ये कितीच्या मित्रांनो? 1906च्या अध्यक्ष कोण होते? तर ते गोपाळकृष्ण गोखले नव्हते। तर कोण होते? तर दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली स्वराज्य, दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली मित्रांनो प्रथमच स्वराज्य हा शब्द। भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात पारित झालेला ठराव ओळखा आणि योग्य
विधान ओकान? हा प्रश्न मित्रांनो भरपूर वेळा रिपीट होत असतो. लष्करी खर्चात कपात करावी. ब. ब्रह्मादेश खालसा करू नये. क. मतदानासाठी वयोमर्यादा 21 वर्ष कर असावी. ड. शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीसाठी कृषी बेड्या स्थापन कराव्या. पर्याय उत्तरे अ, ब, ड की ब, ड की तिसरा आहे अ, क, ब, चौथा आहे अ, क, ड. योग्य उत्तर काय मित्रांनो? योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 अ आणि ब. आता बघूया मित्रांनो थोडी माहिती. भारताच्या प्रशासकीय व्यवस्थेत चौकशीसाठी कोणते कमिशन नेमण्यात आले होते? तर ते रॉयल कमिशन नेमण्यात आले होते मित्रांनो. तर पंजाब वायव्य प्रांतात स्वतंत्र विधिमंडळ असावे. ICS पंजाब कोणत्या प्रांतात मित्रांनो हे लक्षात ठेवा. पंजाब प्रांतासाठी स्वतंत्र विधिमंडळे असावी. त्यानंतर मग तिसरं होतं कोणते कोणते ठराव पास झाले होते ते आपण बघत आहोत. तर ICS परीक्षा ही भारतात व्हावी आणि वयोमर्यादा वाढवावी. परीक्षा पहिले हे इंग्लंडमध्येच होत होती मित्रांनो. त्यानंतर भारतात व्हावी असा सुद्धा ठराव मांडण्यात आला. त्यानंतर मग मिठावरील कर कमी करावे. त्यानंतर मग न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळ एकमेकांपासून अलग करावे हे ठराव भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनामध्ये मांडण्यात आले होते मित्रांनो. आणि हा प्रश्न मित्रांनो इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा वाला, त्यामुळे लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न. मुंबईच्या काँग्रेस रेडिओ केसमध्ये उषा मेहतांना किती वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा झाली होती? 4 वर्ष, 1 वर्ष, 2 वर्ष की 3 वर्ष? योग्य उत्तर काय मित्रांनो? योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 4 वर्ष शिक्षा झाली होती. 1942 हे आंदोलन होते आणि मुंबई येथे भूमिगत राहून मित्रांनो आकाशवाणी केंद्राची स्थापना केली होती. उषा मेहता, चंद्रकांत झवेरी, त्यानंतर मग खक्कर हे सुद्धा मित्रांनो यावेळी भूमिगत राहून क्रांतिकारी विद्यार्थी होते. कोण? मेहता, खक्कर, झवेरी यांनी 1942 आहे. आझाद रेडिओची मदत कोणी केली होती? तर शिकागो येथे रेडिओ अँड टेलिफोन कंपनीने केली होती. तर संचालक कोण होते? नानक मोटवानी हे मित्रांनो याचे संचालक होते कंपनीचे. कोण्या कंपनीचे? तर रेडिओ अँड टेलिफोन कंपनीचे होते. यांनी मित्रांनो ट्रान्समीटरची साधनसामुग्री आणि तज्ञाची व्यवस्था केली होती. कोणी? मोटवानी यांनी. त्यानंतर नेक्स्ट. खालील घटनांचा कालानुक्रम रचना करा. अ. मदनलाल कर्जनवारीचा खून. ब. मुझफ्फरपूरचा जिल्हा न्यायाधीश किंग्सफोर्ड यांच्या हत्येचा प्रयत्न. व्हायसरायच्या होर्डिंगवर दिल्लीच्या चांदणी चौकात बॉम्ब हल्ला. ड. नाशिकच्या मॅजिस्ट्रेट जॅक्सनचा खून. पर्याय उत्तरे क, अ, ब, ड की ब, अ, ड, क की ब, क, ड, ब की 4 आहे मित्रांनो ब, अ, क, ड. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 2 ब, अ, ड आणि क. 1919 मध्ये मित्रांनो 1919 मध्ये बाबाराव सावरकरांना मुंबईत अटक करण्यात आली आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. आणि 1 जुलै 1909 ला मदनलाल धिकराने कर्जनवारींचा खून केला होता. तर 17 ऑगस्टला त्यांना फाशीची शिक्षा झाली. 1908 हे लक्षात ठेवा मित्रांनो वर्ष 1908 ला प्रफुल्लचंद्र चाकी आणि खुदिराम बोस यांनी मुझफ्फरपूरच्या जो जज होता त्यांना ठार करण्याचा प्रयत्न केला, ज्याला सुद्धा टिळकांनी सुद्धा यांना पाठिंबा दिला होता. हे सुद्धा महत्वाचं आहे. खालीपैकी कोणी पाठिंबा दिला होता असं सुद्धा प्रश्न विचारण्यात येऊ शकते. तर टिळकांनी पाठिंबा सुद्धा दर्शवला होता. आणि 1908 ते 1914 अशी 6 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा सुद्धा झाली होती. त्यानंतर मग क. 23 डिसेंबर 1912 कधी? 1912 23 डिसेंबर होर्डिंगवर मित्रांनो दिल्लीच्या हत्तीवरून प्रवेश करत असताना त्यांना चांदणी चौकात राजबिहारी बोस, वसंत कुमार, अवध बिहारी इत्यादींनी बॉम्ब हल्ला केला. आणि या प्रकरणी मित्रांनो राजबिहारी बोस पोलिसांना सापडू शकले नाही. जे राजबिहारी बोस आहे मित्रांनो
ते मात्र पोलिसांना सापडू शकले नाही. अनंत कान्हेरे हे मित्रांनो, अनंत कान्हेरे जे आहे ते एका अभिनव भारत संघटनेमध्ये होते तेव्हा. अनंत कान्हेरे यांनी नाशिकच्या कलेक्टरचा मित्रांनो गोळा घालून खून केला होता आणि ज्याला नाशिक कट म्हणून ओळखले जाते. आणि या खटल्यामध्ये कर्वे, देशपांडे या क्रांतिकारकांना मित्रांनो फाशी झाली होती. आजच्या भागामध्ये एवढेच मित्रांनो. जर भाग आधीचे 17 तुम्ही बघितले नसेल ते पण बघून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच तुमच्या इतर मित्रांना व्हॉट्सअप, फेसबुक आणि इतर सोशल मीडियावर शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया लवकरच भाग 19 मध्ये. थँक्यू व्हेरी मच.